म्हापसामध्ये असणारं जागृत देवस्थान म्हणून श्री देव बोडगेश्वराकडे पाहिलं जातं. म्हापशेकरांसह समस्त भाविकांचा राखणदार म्हणून श्री देव बोडगेश्वराची ख्याती आहे. मागच्याच आठवड्यात या देवस्थानचा वार्षिक जत्रोत्सव मोठ्या थाटामाटात सुरू झाला. यंदा जत्रोत्सवात योग्यरित्या आणि योग्य पद्धतीनं जत्रोत्सवाचं आयोजन आणि नियोजन करण्यात आलं होतं. जत्रोत्सवाच्या नियोजनानुसार यंदा विधी तसंच धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम पारही पडले. मात्र यात्रेनंतर मंदिर परिसरात तयार झालेल्या कचऱ्याच्या साम्राज्यामुळं नागरिकांना आणि दुकानदारांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. श्री देव बोडगेश्वर संस्थानचा 88वा जत्रोत्सव आणि 30वा वर्धापन दिन 4 ते 14 जानेवारी दरम्यान साजरा करण्यात आला. या जत्रोत्सवाच्या कमिटीने आराखडा तयार केल्यानुसार वेगळं फूड कोर्ट, अग्निशमन दल, आरोग्य खातं, ट्रॅफिक पोलिसांसाठी वेगळा कक्ष, याशिवाय वेगळा मनोरंजन कक्षही तयार करण्यात आला. शिवाय पार्किंग व्यवस्थाही सुरळीत करण्यात आली होती. मात्र 10 दिवसांच्या या यात्रेनंतर तिकडे साचलेल्या कचऱ्याचं नेमकं करायचं काय हा प्रश्न पडलाय. कमिटीनं तयार केलेल्या आराखड्यानुसार ही जत्रा प्लास्टिक मुक्त होणार असल्याचं ठरवण्यात आलं होतं. कचऱ्यासाठी स्टॉल धारकांकडून डिपॉझिटही घेण्यात आलं होतं. मंदिर परिसरात कचरा होणार नाही असा उद्देश इकडे ठेवण्यात आला होता. मात्र परिसरात कचऱ्याचं स्वरूप पाहिलं तर प्रशासनानं बैठक घेऊन केलेल्या नियोजनाचं काय हा प्रश्न उपस्थित होतोय. हेमलता बोडगेश्वर जात्रेत माझे स्टॉल असा ज्यूस पार्लर म्हणून. आणि आता आमच्याकडल्या नंगासर म्युन्सिपाल्टीने पैसे घेतले नो प्रॉब्लेम, पण त्यांच्यानी चढच पैसे घेतला. त्याच्या हिशोबाने त्यांच्यानी आमकां कांयच फॅसिलिटी दिवना. हांगासर टॉयलेट ना, कचरो सदांच व्हरिना ती लोकां. आता 4 तारखेक जात्रा स्टार्ट जाला. 4 तारखेपासून ती काल येऊन त्यांच्यानी 11 तारखेक कितें कचरो घेऊन गेला अर्दो आणि अर्दो हांगा दवरला. त्यांच्यानी ना ती सारण मारिना ना येऊन स्टॉलांसून कचरो व्हरिना, जाल्यार पैसे कसले घेतला त्यांच्यानी ते म्हाका विचारपाक जाय. दुसरें म्हणटाना पळय आतां फाटल्यान दिसता तो कचरो काल तेंच्यांनी अर्दो घेवन गेला आणि अर्दे बाकी थंयच आसा. तर ही लोकां कितें फकत पयशेच घेवपाक आसा? तर फॅसिलिटी कितें आमची कितें टॉयलेटीची कितें करतात ती? हांगा खंयच आतां तुमी पळयशी हांगासर येवन खंयच टॉयलेट ना. आतां आमी स्टॉल आतां सोडून आमी घरा वचपाची टॉयलेटी. लोकांना शौचालयाची सुविधाही देण्यात आली नव्हती. त्यामुळे दुकानदार आणि नागरिकांकडून संताप व्यक्त केला जातोय. म्हापसा बोडगेश्वर जत्रोत्सवात यंदा 840 स्टॉल्स उभे करण्यात आले होते. एवढ्या प्रमाणात स्टॉल्सची संख्या असून देखील कचऱ्याचे नियोजन मात्र दिसले नाही. या परिसरात भटक्या जनावरांचा सुद्धा वावर आहे. साठलेल्या कचऱ्यामध्ये खाण्याच्या शोधात ही जनावरं तिकडे गर्दी करतायत. गेली 10 दिवस वाढत चाललेल्या या कचऱ्याकडे प्रशासनानं वेळीच लक्ष देणं गरजेचं आहे.